नमस्कार. आज प्रुडंट गझालीमध्ये आपल्याला एक में दो स्वाद का मजा घ्यायचा आहे की मी थेंब दुधाचा तुझ्या स्तनावर अशी आपली ओळख कवितेमध्ये मिरवणारा सुप्रसिद्धच नाही फक्त तर आपल्या सगळ्यांचा लाडका असा कवी सौमित्र आणि हिंदी मराठी नाटकं सिरियल्स चित्रपटांमधनं ज्यांनी अभिनयाचं अत्युच्च असं शिखर गाठलं आहे असा सशक्त कलाकार किशोर कदम म्हणजे 2 in 1 मिस्टर 2 in 1 तुमचं गोव्यात स्वागत. गोव्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. थँक्यू. माझंही गोव्यावर खूप प्रेम आहे. किशोर, आज खूप तंत्रज्ञान आलं आहे की आधी म्हणजे कविता लिहिली की मग दुसरी प्रक्रिया ती लिहिली पाहिजे, घेऊन बसलं पाहिजे. टुडे यू कॅन डिक्टेट इन युअर मोबाईल फोन आणि ती कविता जर लिहिल्या जाईल. तर तसा काही प्रयोग करून पाहिला का आणि त्यांनी काही क्वालिटी इम्प्रूव्ह झाली का कवितेची किंवा बिघडली असं काही करून नाही, मी असा कधीच की सरळ म्हणजे मनात आलं ते कॉम्प्युटर बरोबर मी कधीच कवितेची छेडछाड केली नाही किंवा कॉम्प्युटरमुळे कविता लिहिता येईल असं मला वाटत नाही. पुढे काही सॉफ्टवेअर निघतील कदाचित की इमोशन हे म्हटलं की ती कविता कदाचित येईल असे सॉफ्टवेअर. कॉम्प्युटरमध्ये काही यमक फीड करून वगैरे मी तसं म्हणत नाही आहे, पण टुडे यू कॅन डिक्टेट अ पोएम टू द सरळ म्हणजे लेखनिकाची वेगळी गरज नाही किंवा बदल निश्चित झालेला आहे की कविता सुचल्यानंतर आधी छोटी डायरी असायची, मग लिहून लिहायचं. आता फोन आहे, फोन मधलं नोट पॅड आहे आणि त्याच्यावर देवनागरी लिपीमध्ये लिहिलं जातं आणि नंतर मग असं अनेक कवितांच्या कल्पना किंवा सुचलेल्या ओळी असतात आणि मग त्या कविता लिहिल्या जातात. एवढाच याचा उपयोग आहे. किशोर, तू मगाशी बोलताना म्हणाला की अनुवादकाला ते कविता शेअर करायचं टेम्पटेशन येतं, म्हणजे जे काही आवडलं असतं वगैरे, पण खरंच कवी लोक आयुष्य शेअर करायला कविता करतात की शब्दांमागे लपायला करतात? माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून सांगायची धमक नसते, तेव्हा काहीतरी शब्दांची कसरत करून त्याच्या मागे लपवायचं. व्हॉट हॅपन्स रिअली? नाही, मला असं वाटतं की नामदेव ढसाळ सारखा कवी आहे, तो शब्दांच्या मागे लपत नाही, त्या शब्दांसकटच समोरच्या समोर जाऊन आदळतो. ही प्रत्येकाची वेगळी शैली आहे असं मला वाटतं. तुम्ही किती लपता, किती दिसता, किंवा फक्त हात दाखवता का की अख्खी बॉडी दाखवता आणि ही कविता आणि हा मी, असं म्हणजे हा पॉइंट ऑफ व्ह्यू खूपच चांगला आहे. तर शब्दांच्या मागे कम्प्लीट लपणारे सुद्धा कवी आहेत, शब्दांसकट समोरच्या आदळणारे सुद्धा कवी आहेत आणि प्रत्येकाची आपापली शैली आहे आणि ती भेदक आहे असं मला वाटतं. आता कविता करण्याच्या जसं सिनेमांना वगैरे सेन्सॉरशिपचा वगैरे त्रास होतो किंवा तुकारामाच्या काळात, मी आनंद ओरीकडे नंतर येईल, गाथेलाही म्हणजे काय ते बुडवायचा प्रयत्न झाला असेल बरे. कवितेंच्या याच्यावर कितपत सेन्सॉरशिप भारतासारख्या देशात मी विचारतोय, बाहेर काही पाब्लो नेरुदाला त्रास झाला असेल आणि कोणाला, महाराष्ट्रात, तू महाराष्ट्रातनं कवी पुढे आलाय, व्हॉट यू थिंक ऑफ पोएट्री आणि सेन्सॉरशिप? असली पाहिजे, नसली पाहिजे, किती प्रमाणात आहे, काय घडतंय? नाही, कवितेवर सेन्सॉरशिप असता कामा नये असं मला पूर्ण काहीच निर्बंध नको, काहीच निर्बंध नको असं मला वाटतं. कारण कविता हा ओव्हरफ्लो ऑफ इमोशन असतो आणि त्या क्षणी सुचलेलं तो कवी झरझर लिहित असतो, त्या सिच्युएशनला रिॲक्ट होऊन त्याने लिहिलेलं असतं, त्याला जाणवलेलं सगळं लिहिलेलं असतं आणि ते त्याचं अतिशय वैयक्तिक असतं आणि कुठल्याही वैयक्तिकवर राजकीय कुठलाही दबाव असता कामा नये, त्या मतावर एक सेन्सरशिप असता कामा नये असं मला वाटतं, पर्टिक्युलरली लेखनाच्या बाबतीत. आता काय होतं की याच्यामुळे यांच्या भावना दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, अलीकडे खूप आपल्याकडे झालेलं आहे. त्याच्यामुळे ही सेन्सरशिप समाजानेच निर्माण केलेली आहे आणि समाजाने निर्माण केल्यामुळे ती व्यवस्थेला सुद्धा निर्माण करावी लागली आहे, असं काहीतरी तिरपागडं होऊन बसलेलं आहे. पण मुळात कवितेला किंवा कुठल्याही कादंबरीला, कथेला, सिनेमाला सेन्सरशिप नसावी असं मला वाटतं. आणि तोच धागा पकडून पुढे किशोर, की आज ॲक्च्युली तू जर असा किशोर नसता, अशी तुझी कविता नसती ना, तर बऱ्याच नव्या पिढीतल्या लोकांची कविता वेगळी राहिली असती. तुझ्याही कवितांचे त्यांच्यावर परिणाम किंवा संस्कार वगैरे झाले, त्याविषयी तुला काय वाटतं? असं तुम्हाला वाटतं? मला नाही वाटत. माझ्या कवितेचा त्यांच्या कवितेवर परिणाम झालाय. एकतर ना किशोर, तू त्यांना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून भेटतोय, फक्त लिखित शब्दातच नाही. आज तू यूट्यूबमधनं येतोय पुढे,
ब्लॉग्समधनं येते. मला कधीतरी आश्चर्य वाटतं की कॉलेजमध्ये टेक्स्टबुक्सच्या ऐवजी वगैरे तुझ्या यूट्यूब्स का नाही लावत कुठेतरी. आणि आय एम नॉट जस्ट टॉकिंग अबाउट युअर पोएट्री. समजा चांगली कविता आली आणि नुसतं लिखित स्वरूपात देण्याच्या समजा दृकश्राव्य माध्यमांनी ती कविता पेश केली आपण शाळा कॉलेजांमध्ये, यूट्यूब्सच्या यानी, ब्लॉग्सच्या यानी वगैरे, तर अशा तऱ्हेचे प्रयोग आपल्या भारतात होतात आहे की होत नाही, किंवा करावे की नाही करावे, काही त्यात डेंजर्स आहे काही नारायण? मला असं वाटतं की हा प्रश्न कविता वाचून दाखवावी की फक्त पुस्तकात वाचावी याच्याशी संबंधित आहे. आणि मला असं वाटतं कुठलाही कवी जो चांगली कविता लिहितो त्याला स्वतःची कविता लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवता आली पाहिजे या मताचा मी आहे. परंतु असे अनेक कवी आहेत ज्यांच्या कविता आउटस्टँडिंग आहेत, परंतु त्यांना त्या स्वतःला वाचून लोकांपर्यंत पोचवायला सांगितलं तर ते योग्य पद्धतीने करता येत नाही. आणि असेच काही कवी दुर्दैवाने असं म्हणतात की कविता ही पुस्तकातच वाचली गेली पाहिजे आणि त्याला मंची अवतार देता कामा नये. कवी जेव्हा एखादी कविता वाचून दाखवतो त्याच्यासाठी समोर 1000 प्रेक्षकच असायला पाहिजेत किंवा 500 किंवा 100च असायला पाहिजेत असं नाही. तो वाचून जेव्हा दाखवतो तेव्हा त्याच्या मित्राला सुद्धा तो वाचून दाखवू शकतो किंवा 5 जणांना सुद्धा वाचून दाखवू शकतो. तो कुठल्या इंटेन्सिटीने वाचून दाखवतो ती इंटेन्सिटी महत्वाची आहे. आणि जेव्हा एखादा चांगला कवी जो चांगली कविता वाचून लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही असा कविता घेऊन लोकांसमोर वाचायला बसतो तेव्हा त्याचा जो त्या स्वतःच्या शब्दांवरचा विश्वास आहे तो उडलेला दिसतो मला. जर तो विश्वास खूपच गहरा असता, खोल असता, तर तेव्हा सुद्धा त्याच्यामध्ये तीच इंटेन्सिटी पाहिजे, पण तेव्हा ते अतिशय ड्राय कविता वाचतात. हे का होतं? केवळ कविता वाचता येत नाही म्हणून. जर तुम्ही कवी म्हणून नाव घेतले, नावारूपाला आलेले आहात, मराठी भाषेने तुम्हाला इतकं मोठं केलेलं आहे, तर मराठी भाषेत लिहिलेली स्वतःची कविता योग्य सुरामध्ये, स्पष्ट शब्दांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवता आलीच पाहिजे. जर तुमची इंटेन्सिटी खरी आहे, जर तुमचा अजूनही तुमच्या शब्दांवर विश्वास आहे लिहिलेल्या, तर ते करता आलंच पाहिजे. ते जर नाही करता येत आहे याचा अर्थ त्या कवितेबरोबर तुमची ती इमोशन सुद्धा संपून गेली आहे किंवा तो विश्वास तिथपर्यंतच होता असंही म्हणायला हरकत नाही. हा मुद्दा आता बोलता बोलता मला सुचलेला आहे, पण तो फार महत्वाचा मुद्दा आहे असं मला वाटतं. किशोर, प्रकाशक, आज जे प्रकाशक आहे कवितांचे, त्यांचा नव्या कवींवर कितपत विश्वास आहे की ते प्रतास्पितांनाच पुढे आणतात? जसं सिनेमाच्या क्षेत्रात वगैरे की जे मेन हिरोज आहे, हिरोईन्स आहे, त्यांनाच परत परत रोल्स द्यायचं, तसं काही घडतंय का की ज्यांची नावं झाली म्हणजे कमर्शियल अँगलनी म्हणा, किंवा ऑर इज देअर सम रिअली गुड सिलेक्शन गोईंग इन, की चोखंदळपणे काहीतरी नीट संपादन होत आहे, प्रकाशकांनाही त्यांना जाण आहे कुठली कविता छापायची न छापायची, नॉट जस्ट फ्रॉम कमर्शियल अँगल, फ्रॉम द क्वालिटी ऑफ द पोएट्री ऑल्सो. काय घडतंय की कवीनी स्वतः लिहायची आणि स्वतःच छापायचं पुस्तक? प्रॅक्टिकली काय घडतंय मराठी कवितेच्या संदर्भात? मराठी साहित्य किंवा जगामध्ये कुठेही चांगलं साहित्य लोकांपर्यंत जेव्हा पोचलेलं आहे त्याला चांगला प्रकाशक आणि चांगले संपादक जबाबदार असलेले आहेत. आणि ते खूप जबाबदारीने, जाणीवपूर्वक, अभ्यासपूर्वक जे काही आणायचे, प्रकाशकाला द्यायचे, त्याच्यावर काम करायचे, ते लोकांपर्यंत यायचं. त्याची आज खूप कमतरता जाणवते आहे. खूप चांगले संपादक आज असायला पाहिजेत कवितेसाठीचे, कादंबरीसाठीचे, कथेसाठीचे. ते आज नाही आहेत असं मला वाटतं. संपादकत्व हा एक प्रोजेक्टचा भाग झालेला आहे असं मला वाटतं. या कादंबरीचं संपादन तुम्ही करून द्या किंवा या वर्षामध्ये आम्ही जेवढ्याही कादंबऱ्या किंवा कविता छापू त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही नियुक्त करतो आणि तुम्हाला आम्ही महिन्याचा एवढा पगार देऊ. हे तुमचं प्रोजेक्ट झालं. पण तू खरोखरच एवढं जे लिहिलं जाते त्याच्यामधलं काय चांगलं आहे, लोकांना समजेल अशा भाषेमध्ये तुम्ही संपादकत्व करून लोकांपर्यंत सांगता का, पोचवता का? आणि संपादक सुद्धा आजकाल दुर्दैवाने इतक्या क्लिष्ट भाषेमध्ये संपादन करतात की यार ही कविता पण इतकीच क्लिष्ट असली पाहिजे, ही कादंबरी पण इतकीच क्लिष्ट असली पाहिजे, अशी मनोधारणा करून देणारे पण संपादक आहेत. त्याच्यामुळे
खरा संपादक कोण? जो आस्वादक असतो तो चांगला संपादक, की तो खरोखरच अभ्यास करून लोकांपर्यंत याच्यातल्या चांगल्या गोष्टी उणिवा सुद्धा लोकांसमोर मांडतो तो संपादक? हा एक चर्चेचा विषय होऊ शकतो असं मला वाटतं. किशोर, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की यू डोंट हॅव टू बी अ कुक टू क्रिटिसाइज कुकिंग. तर मी ते संपादनाच्या याच्यात विचारील की चांगला जो संपादक कवितेच्या संदर्भात, डज ही हॅव टू बी नेसेसरीली अ गुड पोएट? की आय एम ए नॉन पोएट, पण माझी काही जाणीव आहे, प्रगल्भता आली असेल कवितेच्या वाचनाने, अँड देन आय कॅन बी एडिटर. व्हॉट यू थिंक? नॉट नेसेसरी. त्याने फक्त अभ्यास केलेला असेल कवितेचा, परंतु चांगली कविता म्हणजे काय हे जर कोणाला कळत असेल तर तो चांगला संपादक होऊ शकतो असं मला वाटतं. नॉट नेसेसरीली तो स्वतः कवी असला पाहिजे. म्हणजे वाईट कविता आणि चांगल्या कविता यांचं प्रमाण अतिशय व्यस्त आहे, परंतु चांगल्या कविता सुद्धा यायला लागलेल्या आहेत. आणि मॉडर्न संज्ञा प्रवाह घेऊन आलेले कवीसुद्धा वाचायला मिळतात आहेत, आणि रोमॅन्टिक कवीसुद्धा वाचायला मिळतात आहेत, परंतु ते चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचतात असं मला वाटतं. परंतु उथळ कविता खूप जास्त प्रमाणात पोचते आहे, हे दुर्दैव आहे. कुठेतरी एक जाती व्यवस्था निर्माण झाली आहे का? हा फेसबुकचा कमी म्हणजे जरा कवी म्हणजे कमी प्रतीचा, याचं पुस्तक नाही आलंय, असं कुठेतरी काही झालंय का? अहो, ते सगळ्याच काळात होतं. आता आम्ही कवितांच्या गावा जावे कार्यक्रम करायचो, त्यात दिलीप चित्रेंनी असं म्हटलं होतं की यांनी कवितेचे बघे निर्माण केले. बर. म्हणजे बापट, करंदीकर, शंकर वैद्य हे जे कार्यक्रम करायचे, तर त्यांनी कवितेचे बघे निर्माण केले. कवितेचे बघे निर्माण केले म्हणजे ते वाचतायत आणि ते परफॉर्म करतायत, आणि म्हणून त्यांनी बघायचं, त्यांना असे बघे निर्माण केलेत असं त्यांचं स्टेटमेंट होतं. पण मग तुमची कविता पण जर तुम्हाला वाचून पोहोचवता येत नसेल, आणि त्यांची वाईट कविता का असेना लोक जर इतक्या इंटेन्सिटीने ऐकत असतील, तर मग कोणाचं बरोबर आणि कोणाचं चूक, हा चर्चेचा विषय होऊ शकतो ना. किशोर, आजचा जो वाचक आहे, कवितेचा वाचक किंवा श्रोता, बिकॉज युअर सादरीकरणही करता, तो कशाला जास्ती मार्क देतो, गेयतेला की अर्थाला? व्हॉट इज हिज, आय एम नॉट आस्किंग व्हॉट शुड बी, पण प्रत्यक्षात काय घडतंय, त्याला काय अपील होतं जास्ती? आता गेय कविता खूप कमी व्हायला लागली आहे. गेय कविता किंवा गाणी हा जो प्रकार आहे तो फक्त फिल्म पुरता उरलेला आहे असं मला वाटतं. आधी गदी माडगूळकरांसारखे, शांता शेळकेंसारख्या कवयित्री होत्या, ज्या गाण्यामध्ये कवितेचं वजन द्यायच्या. त्या गाण्याला सुद्धा कवितेची प्रत होती, कवितेची लेवल होती. साहिर लुधियानवींच्या गाण्यांना कवितेची प्रत होती. आनंद बक्षींची काही गाणी सोडली तर बाकीची सगळी गाणी होती. याचा अर्थ गाणी वाईट असतात आणि कविताच चांगल्या असतात असं मला म्हणायचं नाही, परंतु तो समतोल साधणारे गदी माडगूळकरांसारखेच दिग्गज होते, जे कवी होते पण ज्यांनी गाण्याला कवितेचा मान प्राप्त करून दिला. एखादा कवी जेव्हा पोस्ट मॉडर्न कविता सुद्धा जेव्हा लिहितो, तेव्हा त्याला जुन्या कवितेचा अभ्यास असणं खूप आवश्यक असतं. गेय कवितेचा, यमक छंदांचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने असणं आवश्यक असतं, आणि तो खूप रियाज केल्यानंतर, तो अनलर्न करून जेव्हा तो मुक्त छंदातली कविता लिहितो, तेव्हा त्याला एक आंतरिक लय गवसलेली असते, ती अनुभवातून आलेली असते. यमक छंदाला जाणून समजून घेऊन नंतर विसरून अनलर्न करून लिहिलेली मुक्त छंदातली कविता ही सुद्धा एका प्रकारे वेगळ्या पद्धतीने गेय कविता असते असं मला वाटतं. आता गुलजारांची जेव्हा आंधीसाठी गाणी घेतली, त्यात तशी इंट्रिन्सिक गेयता वगैरे नसेल, पण ती चाल लावली आणि सुंदर बसली त्याच्यात येते. नाव काय तुम्हाला, नाव आय एम टॉकिंग अबाउट यू, गारवा फिल्म अल्बम तुझं स्वतःचं लेखन झालं हे ते, किंवा स्वतःचे प्रयोग. डोंट यू गेट दोज काइंड ऑफ म्युझिक डायरेक्टर्स की, आय मीन लेट अस से दॅट गेयता इज नॉट युअर प्रॉब्लेम, तू अर्थ दिला कवितेला, आणि त्यानंतर जसं गुलजारला हे मिळालं R.D. बर्मन मिळाले. तर व्हॉट इज द पोझिशन टुडे, डज दॅट नॉट हॅपन? नाही, दोन्ही प्रकार आहेत. म्हणजे चांगले म्युझिक डायरेक्टर पण आहेत आणि वाईट लिहिणारे पण आहेत, आणि वाईट म्युझिक डायरेक्टर पण चांगले लिहिणारे पण आहेत. ते फक्त
कॉम्बिनेशन जुळून येण्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. आता गुलजार साहेबांनी आजपर्यंत जे लिहिलंय त्याच्यातलं 95% चालीवर लिहिलेलं आहे. हो, चालीवर आंधीची सगळी गाणी, मौसमची सगळी गाणी ही चालीवर लिहिलेली आहेत. असं जेव्हा आपण वाचतो त्यांच्या शब्दांमध्ये तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटतं. आणि तरी सुद्धा त्यांच्या प्रतिमा किती वेगळ्या असतात, हा त्यांचं सांगणं किती वेगळं असतं. हे खूप वैयक्तिक आहे असं मला वाटतं की कोण कवी कुठल्या पद्धतीने सांगतो. गाण्यामध्ये सुद्धा गुलजारांनी तिथेच त्यांचं वेगळेपण सिद्ध केलेलं आहे. आज अजय अतुल चाल देतात आधी आणि नंतर त्याच्यावर गाणं लिहिणारे कवी आहेत. आणि मला असं वाटतं की तितके ॲप्ट त्या चालीचा भाव जाणून त्या सिच्युएशनचं मर्म जाणून लिहिणारे कवी खूप कमी आहेत. लिपीचा कितपत फरक पडतो? जसं अगेन आय मे बी रॉंग की गुलजार देवनागरीत लिहित नाही, उर्दूतच लिहितात, किंवा त्यांना देवनागरी येत नाही असंही ऐकलंय मी, मला माहित नाही. हा ते उर्दूतच लिहितात, उर्दू लिपीत वगैरे. सो जसं इफ यू आर टू राईट अ पोएट्री, एक समोर त्या शब्दांचा फॉर्म बघणं पण असतं ना, तर त्या याने किती फरक पडतो लिपीच्या याने एखादा अनुभव शब्दात म्हणताना? आता मी एखादी कविता समजा मला सुचली, मी पहिल्या 4 ओळी याच्यामध्ये लिहिल्या, नंतर मग मी ती कविता लिहायची जेव्हा असते ना, तिला कम्प्लीटनेस द्यायचा असतो, तेव्हा कागदाकडेच जावं लागतं आजही मला. मी ते त्याच्यातलं याच्यावर लिहून काढतो, मग पुढचं कधीतरी सुचतं आणि मग ते लिहिलेलं टाईप करून शब्दात कसं दिसतं याच्यात सुद्धा कविता दिसते असं मला वाटतं. याच्यात सुद्धा कविता कंप्लीट आहे की नाही, की दिसते कशी कविता आपली, हे कळतं आणि त्याच्यातून कविता घडत जाते असंही मला वाटतं. कवितेंच्या गावात मी वाचत होतो जेव्हा आलं तुमच्या 7 कवींचं, तर की तुझं त्यावेळेला कवितांचं पुस्तक आलं नव्हतं. त्यावेळेला तुझ्या कविता बऱ्याच झाल्या होत्या. व्हॉट वॉज इट? तुला स्वतःचा आत्मविश्वास नव्हता की वाचकांवर विश्वास नव्हता? नाही, मला कधीच असं वाटलं नाही की आपण पुस्तक छापावं आणि पुस्तक रूपामध्ये लोकांसमोर यावं. आता माझा पहिला कविता संग्रह येऊन 12 वर्ष झालेली आहेत. गुलजार साहेब सुद्धा म्हणतात की हर 3 साल के बाद मैक्सिमम आपकी एक बुक तो आनी ही चाहिए. तुम्हारा 12 साल हो गए, इट इज हाई टाइम नाव दूसरा तुम. आणि आता दुसऱ्या कविता संग्रहाची माझी ऑलमोस्ट 80% तयारी झालेली आहे. म्हणजे ते म्हणजे लिखित स्वरूपात यावं असं वाटत नव्हतं, कारण यू हॅड दॅट ऑडियन्स की यू डिडंट फील लाईक शेअरिंग इट. व्हॉट वॉज इट? यू वॉन्टेड टू कीप इट फॉर युअर सेल्फ, दॅट ट्रेजर? मला कवी होण्याची घाई झालेली नव्हती किंवा कवी म्हणून एस्टॅब्लिश होण्याची. यू आर रायटिंग अ पोएम. सी दे से that if you are winking at somebody, better don't do it in dark, nobody will see it. Okay. कोणी बघितलं पाहिजे. So if you have written a poem, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण ते इट्स अ मिस्ट्री टू मी. आज घाई म्हणजे काय, अर्धी कविता लिहिली तरी पूर्ण छापून देतील पूर्ण कविता व्हायच्या आधी. असे लोक आहेत. पण मला आय डोंट नो, आय एम व्हेरी लेथार्जिक पर्सन. लेथार्जिक म्हणजे आळशी सुद्धा आहे आणि हे पण रिलक्टन्स पण आहे की नको यार, कोणाला समजणार आहे आणि समजलं तरी काय होणार आहे त्याचं पुढं. आपला एक निचरा झालेला आहे, एक झालेला आहे, 4 मित्रांना आवडलेल्या आहेत कविता. आता एक फेसबुकचं माध्यम झालेलं आहे. व्हॉट्सअपवर काही आधी 5 मित्रांना वाचून दाखवायचो, आता 25 लोकांना एका क्लिकमध्ये पोचते आणि मग धडाधड रिप्लाय यायला लागतात. तर ते आधी तसं होतं की नको आता कोणाला कळणार नाही, पण आता कळणारे थोडेसे वाढले आहेत किंवा कनेक्ट झालेत असं मला वाटतं. शुअर. सी इफ यू कॅन ऑफ अँड टेल मी, तू आतापर्यंत किती कविता लिहिल्या असशील आणि किती त्यातल्या प्रकाशित झाल्या आणि किती तू शेअर म्हणजे या माध्यमातून केल्या, युट्यूबने म्हण किंवा कार्यक्रमांमधून, म्हणजे हाऊ मेनी ऑफ देम रिच की आर देअर जेम्स व्हिच हॅव जस्ट रिमेन्ड विथ यू? म्हणजे मी कधी मोजल्या नाहीत, पण आता म्हणजे मोठी तुम्ही म्हणताय तसं मी म्हटलं की तर मी 1000च्या आसपास कविता लिहिल्या असतील. आणि छापून किती? त्याच्यातल्या 200-225 पहिल्या कविता संग्रहात आहेत. तरीही मी मध्ये आणि त्याच्या नाही 175 वगैरे आहेत त्या 80.
त्याच्यानंतरच्या आजपर्यंतच्या सगळ्या कविता कार्यक्रमांमध्ये किती म्हणून दाखवल्या त्याच्या पलीकडचे. I mean, how many are undiscovered poems which you have not shared? This just is a tip of the iceberg. आता ह्याच्यावर आपण वेगळा वाद घालू शकतो. माझ्याकडे अशा खूप कविता आहेत ज्या फक्त कार्यक्रमात म्हणायच्याच आहेत. बरं. आणि अशा खूप कविता आहेत ज्या फक्त मला छापाव्याशा वाटतात. ओके. हा, आता हा माझा दोष आहे का काय आहे की भूमिका तयार झाली मला माहिती नाही. याचा अर्थ कार्यक्रमात म्हणणाऱ्या कविता वाईट आहेत असं माझं म्हणणं नाही. परंतु निश्चितच जेव्हा तुम्ही लोक तुमच्या कविता ऐकायला येतात, त्याच्यातले 100 लोक असतील तर त्याच्यातले 20 लोक असे असतील की ते खरोखर कविताचा अभ्यास करणारे असतील, मला फॉलो करणारे असतील, काय लिहिलंय, काय बदल, ह्याच्यात काय ट्रान्झिशन, याचा विचार करणारे असतील. आणि बाकीचे जे आहेत ते गारवा आणि किशोर कदम ने लिहिलेली गाणी आणि तरी सुद्धा तो चांगला कविता वाचू शकतो म्हणून आलेले लोक असतील, नट म्हणून सुद्धा तो चांगला कविता पेश करतो म्हणून आलेले लोक असतील. तर ह्याच्यासाठी माझ्या तुम्ही विचारलं की किती कविता लोकांसमोर, तर लोकांसमोर म्हणून दाखवलेल्या एक चंक आहे आणि छापण्यासाठीचा एक वेगळा चंक आहे. त्या दोन्हीचं अमाल्गमेशन करून मला एक चांगला कविता संग्रह करायचा आहे आता. किशोर, मला तुला स्वतःला आवडणारी कविता एक आणि दुसरी कविता अशी की तुला ती आवडो न आवडो पण ती लोकप्रिय झाली, खूप लोकप्रिय झाली तुझी कविता. तर मला अशा 2 कविता पाहिजे. एक जी म्हणजे किशोरप्रिय कविता, सौमित्रप्रिय कविता आणि एक लोकप्रिय कविता. द सेकंड माइट बी इक्वली गुड, पण ती लोकांना भावली आणि हे झाली अशा याने. लोकांना भावली म्हणजे ती गारवा मधली बघ माझी आठवण येते का ना जी आहे कविता. और सी, आय मीन आय डिडंट वॉन्ट टू पुट इट दॅट वे की देर मस्ट बी सम पोएम्स की यू लव्ह देम, पण लोकांनी ती तेवढी उचलून नाही धरली ती कविता, पण जी तुला आवडली खूप स्वतःची कविता. सो आय वॉन्ट समथिंग ऑफ दॅट काइंड की विच डिडंट, आय मीन इट केम फ्रॉम यू, यू लव्हड इट, इट कुड हॅव बीन वेलकम मोर. मला असं वाटतं की माझ्या आणि तरी मी मधल्या बऱ्याच कविता आहेत ज्या लोकांपर्यंत खूप पोचायला पाहिजे होत्या, त्या फक्त त्या कविता संग्रहापुरताच राहिलेल्या आहेत. इवन दो त्याचे 4-5 आवृत्त्या झाल्या तरी सुद्धा. आणि असं म्हणतात की कुठल्याही पुस्तकांच्या दुकानात जेव्हा मी जातो तर आय एम द मोस्ट सेलेबल पोएट, की माझे कविता संग्रहाची किंमत जास्त असली तरी लोक अजूनही विचारतात. ही चांगली सुद्धा गोष्ट आहे, परंतु मला असं वाटतं की त्याच्यातल्या खूप कविता आहेत ज्या खूप लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संपादकांनी पण मदत केली नाही. मला असं वाटतं की मी सिनेमामध्ये काम करतो, नाटकामध्ये काम करतो आणि ह्या क्षेत्रामध्ये आहे, प्रसिद्धी क्षेत्रामध्ये आहे, याचा कवितेतल्या अभ्यासकांनी एक धसका घेतला असं नाही म्हणणार मी, परंतु त्याला एक दुजाभाव दिलेला आहे. म्हणून माझ्यातल्या कवीला लोकांनी स्वीकारलेला आहे, परंतु मराठी साहित्यातले ते खूप दिग्गज समजतात ना, त्यांना अजून धैर्य होत नाही की हा सौमित्रची कविता वेगळी आहे असं म्हणण्याचं धैर्य अजून होत नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं ते मुद्दाम होत आहे, कारण मी या क्षेत्रात आहे आणि मला वेगळ्या प्रकारची प्रसिद्धी आहे. हे कुठेतरी जाणून बुजून होतं, जाणून बुजून की संवेदनांच्या पातळ्या वेगळ्या वेगळ्या, संवेदनांच्या पातळ्या वगैरे आपण नको म्हणूया, पण हा दुजाभाव आहे. म्हणजे आपल्या समाजाची जी व्यवस्था आहे की एका माणसाला एकच गोष्ट करता आली पाहिजे, 2 गोष्टी तो चांगल्या करूच शकत नाही. कसा काय 2 गोष्टी चांगल्या करू शकतो तो? एकामध्येच मास्टरी असली पाहिजे. हा जो भाव आहे ना त्याच्यात न होत. सी, टू बी अ मोस्ट सेलिंग पोएट, बेस्ट सेलर, इन अ वे ब्युटिफुल थिंग, पण कुठेतरी बेस्ट सेलर झाल्यावर तो कमीपणा पण होतो ना की नाही खूप म्हणजे लोकांना आवडतं तर कुठेतरी काहीतरी कमी असेल. इट डझंट गो टू द क्लासेस, इट गोज टू द मासीस. हे बरोबर आहे की चुकीचं आहे? हे जास्त जी समजूत आहे. माझे गुरु, आय एम नॉट गिव्हिंग माय ओपिनियन, आय एम आस्किंग यू. माझे गुरु, बरं झालं तुम्ही बोललात, आठवण आली. आय एम जस्ट आस्किंग यू. दुबेजींची आठवण आली की एखादं नाटक खूप लोक यायला लागले ना तर दुबेजी म्हणते बंद करते हैं यार,
क्यों दुबे जी, लोग तो आ रहे हैं, हाँ मतलब कुछ गलत हो रहा है यार, कुछ गलत हो रहा है. तर तसा हा मुद्दा आहे की काय माझी कविता आवडते का खूप लोकांना, म्हणजे एक वेगळ्या प्रकारे सिलेबल पोएट, याचा अर्थ मी कुठेतरी कमी असं मला अजिबात वाटत नाहीये. त्यांना वाटत असेल आणि त्याचं मला दुःखही होत नाही. मी हे फक्त म्हणून दाखवलं. आणि हा इंटरव्ह्यू बघणारे संपादक नसतील पण अनेक लोक असतील, त्यांना हे कळावं म्हणून मी बोलतोय. किशोर, इट हॅज बीन व्हेरी गुड. पण आपल्याला ना जरा वेळ कमी आहे. आपण आपण आणि मी जसा मगाशी म्हणत होतो ना, वुड लाईक टू हॅव युअर लेटेस्ट पोएम यार. या लेटेस्ट पोएम, यस. म्हणजे आता याच्यावरनं मी किती सिरियस पोएट आहे की नाही हे तुम्ही ठरवा. बट आय वुड लाईक टू रिसाइट. हां, ऐक, पुस्तकं नावाची कविता माझ्या मुलासाठी लिहिलेली आहे. मी गेल्यावर तुला वाटेल की आपल्या बाबांनी वाचलीत ही सारी पुस्तकं. मी गेल्यावर तुला वाटेल की आपल्या बाबांनी वाचलीत ही सारी पुस्तकं, पण नाही, अर्धही वाचता आलेलं नाही, येणारही नाही हे ठाऊक होतं मला, तरी मी जमवत गेलो होतो ही पुस्तकं. माझ्यासाठी माझ्या बापाने काहीच सोडलं नव्हतं मागे. माझ्यासाठी माझ्या बापाने काहीच सोडलं नव्हतं मागे, ही अक्षर ओळख सोडून फक्त. जिच्या मागे धावत मी पोचलोय इथवर तुला सांगण्यास संभावण्यासाठी की मलाही सोडता येणार नाहीये मागे काही स्थावर जंगम तुझ्यासाठी. ही काही पुस्तकं आहेत फक्त. ही काही पुस्तकं आहेत फक्त, जी तुला दाखवतील वाट, चालवतील, तुला थांबवतील, कधी पळवतील, कधी निस्तब्ध करतील, बोलतं करतील, कधी टाकतील संभ्रमात, सोडवतील गुंते, वाढवतील पायाखालचा चिखल, कधी बुडवतील, तरवतील, कधी वाहवतील, कधी थोपवतील प्रवाह, अडवतील, तुडवतील, सडवतील, बडवतील, हरवतील, सापडतील, तुझ्याशी काहीही करतील ही पुस्तकं. तू समोर आल्यावर नेहमीच कवेत घेऊन मी माझ्यातली धडधड तुला देण्याचा प्रयत्न करतो. तू समोर आल्यावर नेहमीच कवेत घेऊन मी माझ्यातली धडधड तुला देण्याचा प्रयत्न करतो. तशीच ही पुस्तकं उघडतील मधोमध, पसरतील हात, मिठीत घेतील तुला, आपोआप होतील हृदयाचे ठोके. यांच्यात रहस्य आहेत दडलेली अनेक उत्तरही असतील. यांच्यात रहस्य आहेत दडलेली अनेक उत्तरही असतील. प्रश्नांमध्ये कदाचित कुठेच प्रश्नही नसतील. एक लक्षात ठेव, आपलं आयुष्यच पल्प फिक्शन, कधी क्लासिक, सेल्फ हेल्प फिलॉसॉफिकल, कधी कवितिक, कधी किचकट, कधी सोपं असतं. ध्यानात असू दे, या सगळ्यात वाईट काहीच नसतं. त्यावेळी हाती लागलेलं पुस्तक त्यावेळची गरज असतं, समज नसतं. मी नसेन तेव्हा ही पुस्तकं असतील, जी नेतील तुला जायचं आहे तिथं. फक्त मी असेन तिथं मात्र तुला पोचता येणार नाही. मी असेन तिथं मात्र तुला पोचता येणार नाही, कारण मी आधीच होऊन गेलेलो असेन तुझ्यासाठी एखादी कथा, एखादी कादंबरी, एखादी कविता, एखाद्या पुस्तकातली. माझी असंही आठवण आली की या प्रचंड ढिगाऱ्यातलं ते एखादं पुस्तक शोध. तुझा प्रवास बघ कसा सोपा होऊन जाईल, बघ कसा सोपा होऊन जाईल. किशोर, ग्रेट. त्या पुस्तकाच्या कवितेतनं काय आलं ना, रहे ना रहे हम महका करेंगे, Yes. अगदी तशी तुझी कविता आणि तसाच तू. थँक्यू सो मच. थँक्यू, थँक्यू, थँक्यू. थँक्यू सो मच. थँक्यू, थँक्यू.